आपण पहिलं प्रकरण पाहिलेलं आहे. आता आपण गणितच्या दुसऱ्या प्रकरणाकडे जाणार आहोत. दुसरं प्रकरण तुमचं आहे पॅरलल लाईन्स अँड ट्रान्सव्हर्सल, म्हणजे समांतर रेषा व छेदिका. आता पहिल्यांदा तुम्हाला रेषेबद्दल माहिती आहेच. पहिल्या 5 आकृत्या तुम्हाला माहिती आहे की पेन्सिलने वहीवर काढलेलं टिंब म्हणजे बिंदू, रेषेला दोन्ही बाजूला बाणाची टोके असतात म्हणजे रेषा अमर्यादित असते, रेषाखंड म्हणजे रेषेचा मर्यादित भाग, त्याच्यानंतर किरणाला बाणाचं एक टोक असतं, प्रतल म्हणजे सपाट पृष्ठभाग. हे सर्व गोष्टी तुम्हाला ऑलरेडी झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये वेळ न घालवता आपण डायरेक्ट प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. समांतर रेषा कशाला म्हणायचं? तुम्ही उदाहरणार्थ रेल्वेचा ट्रॅक बघितला असेल की तो सरळ असतो, तो कधीच एकमेकाला छेदत नाही, तो कधीच एकमेकाला छेदत नाही. म्हणून समांतर रेषा सुद्धा अशाच असतात की ते एकाच प्रतलात असतात. ओनली इन वन प्लेन, ओनली इन वन प्लेन, एकाच प्रतलात असतात. अँड डू नॉट इंटरसेक्ट इच अदर, त्या कधीही एकमेकीला छेदत नाहीत. त्याला काय म्हणतो आपण? समांतर रेषा. रेल्वेचे रूळ कितीही तुम्ही पुढे पुढे गेला, वाढवत गेला तरी ते कधी एकमेकांना छेदत नाही. तसं या पॅरलल लाईन्स म्हणजे समांतर रेषा कितीही वाढवल्या तरी त्या एकमेकींना छेदत नाही, मात्र त्या एकाच प्रतलात पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ या भिंतीवर एक रेषा काढली, त्या भिंतीवर एक रेषा काढली तर त्या कोपऱ्यामध्ये येऊन एकमेकांना छेदतील. तसं नको, तर एकाच प्रतलामध्ये म्हणजे एकाच पृष्ठभागावरती पाहिजे. प्रतल म्हणजे सपाट पृष्ठभाग, तुम्हाला माहिती आहे. म्हणजे एकाच प्रतलात असतील आणि एकमेकींना छेदत नसतील तर त्या रेषांना काय म्हणतात? समांतर रेषा. लाइन्स इन ओनली इन वन प्लेन किंवा अ प्लेन अँड डू नॉट इंटरसेक्ट इच अदर इज कॉल्ड पॅरलल लाइन्स. लाइन्स इन अ प्लेन किंवा वन प्लेन अँड डू नॉट इंटरसेक्ट इच अदर, त्या एकमेकींना कधीही छेदत नाहीत, अशा रेषाला काय म्हणायचं? समांतर रेषा. समांतर रेषा सांगण्यासाठी 2 मुद्दे आहेत. एक की त्या रेषा एकाच प्रतलात पाहिजेत आणि दुसरा त्या एकमेकींना न छेदणाऱ्या पाहिजेत. म्हणजे ज्या रेषा एकाच प्रतलात असतात आणि एकमेकींना कधीही छेदत नाही त्यांना काय म्हणायचं? समांतर रेषा. म्हणजे लाइन्स इन अ प्लेन अँड डू नॉट इंटरसेक्ट इच अदर इज कॉल्ड पॅरलल लाइन्स. मग छेदिका कशाला म्हणतात? तर 2 किंवा अधिक रेषांना, 2 किंवा अधिक रेषांना तिसरी रेषा जर भिन्न बिंदू छेदत असेल, बघा मी काय बोलतोय ते, 2 किंवा अधिक रेषांना तिसरी रेषा वेगवेगळ्या बिंदू छेदत असेल तर त्या रेषेला छेदिका म्हणजे ट्रान्सव्हर्सल. आता उदाहरणार्थ मी असे काढले आकृती, बघा ही रेषा आहे N, ही रेषा आहे M, बरोबर, आणि ही तिसरी रेषा N भिन्न बिंदू छेदते म्हणजे ही सुद्धा काय झाली? छेदिका. ही सुद्धा काय झाली? छेदिका. पण मी अशी आकृती काढली, रेषा L, रेषा M आणि ही तिसरी रेषा काढली, रेषा N, बघा, तर इथे रेषा N ही छेदिका होणार नाही. का होणार नाही? कारण या 2 रेषांना ही तिसरी रेषा एकाच बिंदूत छेदते. आपली अट काय? छेदिकेची अट काय? की 2 किंवा अधिक रेषांना तिसरी रेषा भिन्न बिंदू छेदत असेल, वेगवेगळ्या बिंदूत, मध्ये पॅरलल लाईन असू द्या किंवा पॅरलल नसू द्या, ती तिसरी रेषा जर त्या रेषांना भिन्न बिंदू छेदत असेल तर त्या रेषेला त्या 2 किंवा अधिक रेषांची काय म्हणतात? छेदिका. इथे काय झालंय? 2 रेषांना तिसरी रेषा एकाच बिंदूत छेदते, म्हणजे तिन्ही रेषा एकाच बिंदूतून जातात, म्हणजे त्याला आपण छेदिका म्हणू शकत नाही. म्हणजे काय रे? छेदिका कशाला म्हणायचं? अ लाईन इंटरसेक्ट गिवन 2 लाइन्स इन 2 डिस्टिंक्ट पॉइंट, म्हणजे 2 भिन्न बिंदू छेदत असेल देन दॅट लाईन इज कॉल्ड ट्रान्सव्हर्सल. तिला काय म्हणायचं? छेदिका. हे 2 किंवा अधिक रेषांना तिसरी एखादी रेषा भिन्न बिंदू छेदत असेल, 2 किंवा अधिक रेषांना तिसरी एखादी रेषा भिन्न बिंदू छेदत असेल तर त्या रेषेला काय म्हणतात? त्या 2 किंवा अधिक रेषांची काय म्हणायचं? छेदिका. काय म्हणायचं? छेदिका. मग जर तुम्हाला समांतर रेषा आणि छेदिका कळले असेल तर
या छेदिकेच्या छेदनबिंदूवर होणारे कोन जे आहेत ते आपण पाहणार आहोत. बघा इकडे या दोन रेषा आहेत, रेषा L ही आहे, दुसरी रेषा M आणि त्यांची ट्रान्सव्हर्सल छेदिका समजा आहे N. बरोबर, रेषा L आणि रेषा M, लाईन L आणि लाईन M, आणि ट्रान्सव्हर्सल कुठली काढली आपण N, छेदिका कुठली काढली N. याच्या छेदनबिंदू जवळ इथे चार कोन होतात, A B C D असे आपण नाव देऊया. या छेदनबिंदू जवळ E F G H म्हणजे एकूण कोन किती झाले 8. या छेदनबिंदू जवळ 4, या छेदनबिंदू जवळ 4. कळतंय काय, 8 कोन झाले. मग आता याच्यामध्ये करस्पॉन्डिंग अँगल कशाला म्हणायचं, अल्टरनेट अँगल कशाला म्हणायचं आणि इंटेरियर अँगल कशाला म्हणायचं ते आज आपण पाहणार आहोत. हे पहिल्यांदा पाहणार आहोत करस्पॉन्डिंग अँगल, म्हणजेच त्याला आपण म्हणतो संगत कोन. त्याच्यानंतर पाहणार आहोत आंतरकोन, इंटेरियर अँगल, आणि त्याच्यानंतर पाहणार आहोत अल्टरनेट अँगल, व्युत्क्रम कोन. बघूया आपण काय आहे. तर संगत कोनांच्या 4 जोड्या असतात, आंतरकोनांच्या 2 आणि व्युत्क्रम कोनाच्या सुद्धा काय असतात 2 जोड्या असतात. पेअर ऑफ करस्पॉन्डिंग अँगल म्हणजे संगत कोनांच्या जोड्या, पेअर ऑफ इंटेरियर अँगल म्हणजे आंतरकोनांच्या जोड्या, आणि पेअर ऑफ अल्टरनेट अँगल म्हणजे व्युत्क्रम कोनांच्या जोड्या. तर इथे संगत कोन कसे पाहिजे बघा, व्याख्या आपण नंतर बघूया. त्याच्यापेक्षा लक्षात कसं ठेवायचं बघा, ही आपली छेदिका आहे. बरोबर, या छेदिकेच्या एकाच बाजूला 4 कोन आहेत, 1 2 3 4. छेदिकेच्या एका बाजूला 4 कोन आहेत. त्याच्यामध्ये घेताना एकाने घ्यायचे, म्हणजे A नंतर D सोडायचा, E घ्यायचा, म्हणजे काय ना कोन A व कोन E ही पहिली जोडी झाली. त्याच्यानंतर A च्या नंतर कुठला आहे D, D नंतर E सोडायचा आणि H घ्यायचा, म्हणजे D व H. छेदिकेच्या एका बाजूला किती कोन आहेत 4. 4 पैकी घेताना कसे घ्यायचे एकाने, A नंतर E, D सोडून द्यायचा, नंतर D च्या जोडीला कुठला येईल H. मग इकडचे सांगा बघूया, आता तुम्ही पटकन सांगा. B च्या जोडीला कुठला येईल रे, B च्या जोडीला कुठला येईल, C सोडून दिला F. बरोबर, आणि C च्या जोडीला कुठला येईल G. म्हणजे पेअर ऑफ करस्पॉन्डिंग अँगल, पेअर ऑफ करस्पॉन्डिंग अँगल म्हणजे संगत कोनांच्या जोड्या कशा येतील, अँगल A and अँगल E, अँगल D and अँगल H, अँगल B and अँगल F, अँगल C and अँगल G. म्हणजे छेदिकेच्या एकाच बाजूला अल्टरनेट घ्यायचे एकारे, A नंतर E, D व H, B व F, C व G. येते लक्षात येते. त्याच्यानंतर आंतरकोनासाठी, आंतरकोन म्हणजे या दोन रेषेच्या आतमधले, इंटेरियर, इंटेरियर म्हणजे आतमधले, या दोन रेषे म्हणजे हे काढून टाकायचे, हे घ्यायचे नाही. व्युत्क्रम कोनासाठी, आंतरकोन आणि व्युत्क्रम कोनासाठी या दोन रेषेच्या आतमधले, बाहेरचे 4 गेले. मग इथे आंतरकोन घेताना सेम तसंच, ही जी पद्धत सांगितली तशीच, छेदिकेच्या एकाच बाजूचे. आता छेदिकेच्या एकाच बाजूला एकच जोडी आहे, म्हणजे काय येणार आहे D व E, आणि या बाजूला पण एकच जोडी आहे C व F. अतिशय सोपं आहे. आंतरकोन, इंटेरियर अँगल म्हणजे त्या रेषांच्या आतमधले पहिली गोष्ट, आणि छेदिकेच्या एकाच बाजूला 2च आहेत म्हणजे त्यांची जोडी तयार होणार D व E, आणि इकडे काय होईल C व F. येते लक्षात. आता व्युत्क्रम कोनासाठी काय करायचं, झेड मधले घ्यायचे किंवा तिरकस गुणिले चिन्हामधले किंवा झेड मधले लक्षात ठेवा. म्हणजे इथे कसं येणार, हा झेड बघा, झेड कसा काढतो D आणि F, म्हणजे काय येणार D व F, आणि या झेड मधले C व F तिरकस गुणिले चिन्हामधले C व E. लक्षात येते का बघा. पुन्हा एकदा संगत कोन किती असतात रे, संगत कोनांच्या 4 जोड्या असतात, A B C D A F G H. छेदिकेच्या एकाच बाजूच्या 2 जोड्या कशा घ्यायच्या एकाने, A च्या जोडीला E आणि D च्या जोडीला H. येते लक्षात. B च्या जोडीला F आणि C च्या जोडीला G. संगत कोनाच्या किती जोड्या येतात, पेअर ऑफ करस्पॉन्डिंग अँगल किती येतात 4.
आता आंतरकोन आणि व्युत्क्रम कोनासाठी या रेषेच्या आतमधले आंतरकोन शब्दातच आहे, आंतरकोन म्हणजे आतमधले इंटेरियर अँगल. परत तीच छेदिकेच्या एका बाजूला एकच जोड आहे डी व ई आणि इकडे काय येईल सी व एफ. नंतर व्युत्क्रम कोन कसे घ्यायचे, याला इंटेरियर अल्टरनेट अँगल पण म्हणतात. आंतर व्युत्क्रम कोन म्हणजे आतमधले व्युत्क्रम कोन, आतमधले व्युत्क्रम कोन, बाहेरचे व्युत्क्रम कोन नाही. आंतर कदाचित शब्द व्युत्क्रम कोन पण देतात आणि आंतर व्युत्क्रम कोन पण देतात, अल्टरनेट अँगल पण देतील आणि इंटेरियर अल्टरनेट अँगल पण देतील. म्हणजेच डी ला एफ, डी व एफ आणि सी व ई गुणिले चिन्ह मधले घ्यायचे किंवा झेड मधले घ्यायचे. आणखी एखादं एक्झाम्पल बघूया आपण, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघूया आपण, या दोन रेषा आहेत एल एम, छेदिका एन, पी क्यू आर एस टी एक्स वाय झेड, काय पण घ्या किंवा डब्ल्यू घ्या, डब्ल्यू एक्स वाय झेड. बघूया बघा, पटपट पटपट सांगायचं मला. पेअर ऑफ करस्पॉन्डिंग एंगल, संगत कोणाची पहिली जोडी कोण सांगेल. ही आपली छेदिका आहे ट्रान्सव्हर्सल. लाइन एन इज अ ट्रान्सव्हर्सल ऑफ लाइन एल एंड एम. माझ्या छेदिकेच्या एकाच बाजूला चार कोण आहेत, त्याच्यापैकी पहिली जोडी कोण सांगेल पी आणि कुठला येईल डब्ल्यू. पहिली जोडी कुठली पी आणि डब्ल्यू. दुसरी जोडी कुठली संगत कोणाची एस व झेड, कोण एस व कोण झेड. आता छेदिकेची या बाजूला कोण सांगेल कोण क्यू व कोण एक्स आणि शेवटची जोडी कोण आर व कोण वाय. हे तर लक्षात, संगत कोणाला सर्वेच्या सर्व येतात, 8 चे 8 कोण येतात म्हणजे 4 जोड्या. पेअर ऑफ करस्पॉन्डिंग अँगल. आता पेअर ऑफ इंटेरियर अँगल साठी आतमधले येणार, हे बाहेरचे घ्यायचे नाहीत. आता बाहेरचे घेणार का नाही, फक्त हे 4 आतमधले, या रेषेच्या आतमधले. म्हणजे काय येणार आंतरकोन इंटेरियर अँगल, पेअर ऑफ इंटेरियर अँगल. पेअर म्हणजे जोडी, आंतरकोनांच्या जोड्या. म्हणजे इकडे काय येणार एस आणि डब्ल्यू एकच आहे आणि इकडे आर आणि एक्स. हे तर तुमच्या लक्षात, अतिशय सोपं आहे. आंतरकोन सोपे, संगत कोन पण सोपे. छेदिकेच्या एकाच बाजूची पहिली जोडी कुठली एस आणि डब्ल्यू आणि इकडे काय येईल आर आणि एक्स. आता व्युत्क्रम कोणाची तुम्ही सांगा. आंतर व्युत्क्रम कोन म्हणजेच इंटेरियर अल्टरनेट अँगल गुणिले चिन्हामध्ये एस च्या जोडीला कुठली एक्स बरोबर आहे आणि आर च्या जोडीला कुठली डब्ल्यू. राहिलं लक्षात तुमच्या, येते का लक्षात. संगत कोन पी व डब्ल्यू, दुसरी जोडी एस व झेड, तिसरी जोडी क्यू व एक्स, चौथी जोडी आर व वाय. बरोबर. छेदिकेच्या एकाच बाजूचे एकाडे घ्यायचे. कसे घ्यायचे एकाडे. आंतरकोनासाठी आतमधले, बाहेरचे 4 कॅन्सल, 1 2 3 4 आतमधले 4 घ्यायचे. आणि छेदिकेच्या अट तीच, छेदिकेच्या एकाच बाजू पहिली जोडी एस व डब्ल्यू आणि दुसरी जोडी आर व एक्स. कळतंय, लक्षात येते. आणि व्युत्क्रम कोणासाठी तिरकस घ्यायचे किंवा झेड मधले घ्यायचे. पहिल्या झेड मधला एस आणि एक्स आणि या झेड मधला आर आणि डब्ल्यू किंवा गुणिले चिन्हामध्ये एस आणि एक्स आर आणि डब्ल्यू. अशा प्रकारे तुम्हाला संगत कोणाच्या, व्युत्क्रम कोणाच्या आणि आंतर कोणाच्या जोड्या लिहायच्या. लक्षात येते कसं लिहिलंय ते. तर अशा प्रकारे तुम्ही काय करायचं, काय काय शिकलो आपण पुन्हा एकदा. पॅरलल लाईन, ज्या रेषा एकाच प्रतलात असतात आणि एकमेकांना छेदत नाहीत, ओनली इन वन प्लेन अँड डू नॉट इंटरसेक्ट इच अदर इज कॉल्ड पॅरलल लाईन. छेदिका कशाला म्हणतो, दोन रेषांना तिसरी रेषा भिन्न बिंदू छेदत असेल, 2 डिस्टिंक्ट पॉइंट, तर त्याला काय म्हणतो आपण ट्रान्सव्हर्सल म्हणजे छेदिका. त्याच्यानंतर तयार होणाऱ्या कोणामध्ये संगत कोणाच्या 4 जोड्या, आंतर कोणाच्या 2 आणि आंतर व्युत्क्रम कोणाच्या 2 जोड्या. इकडे संगत कोण इकडे घ्यायचे ए व ई, डी व एच, बी व एफ, सी व जी. आंतर कोणासाठी या रेषेच्या आतमधली पहिली जोडी डी व ई, दुसरी जोडी सी व एफ आणि व्युत्क्रम कोणासाठी तिरकस घ्यायचे डी व एफ, सी व ई. राहिलं लक्षात, समजलं सर्वांनी. याचा सुद्धा स्वाध्याय तुम्ही व्यवस्थित करायचा, नोट्स मध्ये दिलेलं व्यवस्थित करायचं, जे सोडवायला सांगितलं ते सोडवायचं आणि व्यवस्थित काय करायचं रिप्लाय द्यायचा, घरचा अभ्यास व्यवस्थित करायचा आणि काय समजलं नसेल तर विचारायचं. आज आपण इथे थांबतोय. नमस्ते.